नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंजनेय अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर ऑलरेडी आपण न्यूमरिकल्स बघतो सेकंड चॅप्टरचे थर्मल इंजिनिअरिंगचे. सुरुवात करूया. 2 kg of gas at 50 degrees Celsius is heated at constant volume until its pressure is doubled. Determine final temperature and change in internal energy. ठीक आहे. काय काय दिलेलं आहे? 2 kg of gas मीन्स पहिल्यांदा गिवन लिहून घ्या. 2 kg, kg कसलं युनिट आहे? मासचं. m इज इक्वल टू 2 kg. गॅस ॲट 50 डिग्री सेल्सिअस, टेम्परेचर दिलं आहे 50 डिग्री सेल्सिअस. आपल्याला माहिती आहे आपल्याला डिग्री सेल्सिअसमध्ये चालत नाही, केल्विन लागते, तर हे होईल 323 केल्विन. करून बघा. ठीक आहे. इज हिटेड ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम अंटिल इट्स प्रेशर इज डबल्ड. म्हणजे इनिशियली काहीतरी प्रेशर असेल, फॉर एक्झाम्पल P1 इज हिटेड ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. म्हणजे कोणती प्रोसेस आहे? कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस. इट मीन्स दॅट V1 इक्वल टू V2. ठीक आहे. कॉन्स्टंट अंटिल इट्स प्रेशर इज डबल्ड. म्हणजे पहिलं प्रेशर P1 होतं, दिलेलं नाही. दुसरं प्रेशर हे पहिल्याच्या डबल आहे. पहिलं किती होतं? पहिल्याच्या डबल. ओके. डिटरमाइन फायनल टेम्परेचर. ठीक आहे. टू फाइंड काय काय विचारलं आहे? T2 अँड चेंज इन इंटरनल एनर्जी. खूपच सिंपल प्रॉब्लेम आहे बघा. सोल्युशन. आता पहिल्या 3 प्रोसेसपैकी कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस आहे. प्रॉपर्टी रिलेशन वापरणार. प्रॉपर्टी रिलेशनशिप काय आहे? प्रॉपर्टी रिलेशनशिप P1 V1 अपॉन T1 इज इक्वल टू P2 V2 अपॉन T2. काय दिलेले? कोणती प्रोसेस? कॉन्स्टंट व्हॉल्यूम म्हणजे V1 इक्वल टू V2. V1 आणि V2 कॅन्सल झाला. उरला काय? P1 अपॉन T1 इज इक्वल टू P2 अपॉन T2. आपल्याला विचारलं काय? T2 विचारलं आहे. T2ला इकडे घेऊन आलो. T2 इज इक्वल टू P2 हा खाली बोलवलं P2 अपॉन P1 इक्वल टू इंटू T1. इट इम्प्लाइज दॅट किंवा याच्या खाली घेऊ T2 इज इक्वल टू P2ची किंमत किती आहे? ट्वाईस P1. P1ची नाही माहिती म्हणजे P1 इंटू T1 किती आहे? 323. P1 कॅन्सल. आपल्याला T2 मिळून जाईल डायरेक्ट. T2 इज इक्वल टू काय उरला? 2 इंटू 300 म्हणजे 3 दुने 6, 2 दुने 4, 3 दुने 6. हा मिळाला आपल्याला T2. आणि दुसरं काढायला काय लावलं आहे? चेंज इन इंटरनल एनर्जी. काय फॉर्म्युला आहे? mCV डेल्टा T. T2 मायनस T1. m किती दिलेला आहे? 2 दिलेला आहे. 2 kg. CV किती असतो? 0.718. T2 किती दिलेला आहे? 646 मायनस T1 किती दिलेला आहे? 323. ठीक आहे. आपल्याला ॲन्सर मिळून जाईल. कशामध्ये मिळेल? हा कशामध्ये टाकला आहे? किलो जूल पर kg. ठीक आहे. कॅल्क्युलेट करा किती यायला पाहिजे ॲन्सर. 456.722. ठीक आहे. बुकमध्ये CV किती येतो आहे? 0.707 आहे आपण. ठीक आहे. आणि बुकमध्ये 718 घेतात, काही वेळेस 707 घेतात, तर त्यांच्या याच्यानुसार आन्सर येईल 463. जर CV एवढा घेतला आपण तर 463. ठीक आहे. कारण आपल्याला ॲझ्युमच करायचं आहे, त्यांनी दिलेला नाही आहे, म्हणून ॲझ्युम एकतर हा करा किंवा हा करा. ॲन्सरमध्ये थोडा फरक पडतो. 463 आणि 456. ठीक आहे. दोन्ही ॲन्सर पण बरोबर आहे, कारण ऑलरेडी त्यांनी दिलेलं नाही, ॲझ्युम करायला लावलेलं आहे. ठीक आहे. वळूया पुढच्या प्रॉब्लेमकडे. One kg of air at a pressure 1 kg of air at a pressure of 14 bar occupies 0.6 meter cube, and from this condition
and from this condition it expands to 1.4 bar according to PV raised to 1.25 is equal to constant. Find out first thing, change in internal energy, and second one, work done. ठीक आहे, 8 मार्काचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बघा गिवन काय काय दिलेले आहे. 1 kg m इक्वल टू 1 kg ॲट अ प्रेशर P1 दिलेले आहे 14 बार. ऑक्युपाईज म्हणजे V1 0.6 मीटर क्यूब अँड फ्रॉम दिस कंडिशन इट एक्सपान्शन होतं आहे टू P2 दिलेला आहे 1.4 बार. एवढं कमी झालं आहे प्रेशर एक्सपान्शनमुळे. अकॉर्डिंग टू लॉ दिलेला आहे PV रेस टू 1.25 म्हणजे एनची किंमत दिली आहे इज इक्वल टू कॉन्स्टंट. फाइंड आउट टू फाइंड फर्स्ट वन इज चेंज इन इंटरनल एनर्जी अँड सेकंड वन इज वर्क डन. चेंज इन इंटरनल एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो mCV T2 मायनस T1 आणि वर्क डनचा कोणती प्रोसेस आहे पॉलिट्रॉपिकचा फॉर्म्युला काय असतो mR T2 मायनस T1 अपॉन n मायनस 1. ठीक आहे, देन सोल्युशन. बघा इकडे लक्ष द्या, आपल्याला काय लागेल याच्यामध्ये. बघा फॉर्म्युले आपल्याकडे आहे, हे काढायचे म्हणजे टेम्परेचर लागेल आपल्याला मेन म्हणजे. मग आपण काढून घेऊ. वी नो कॅरेक्टरिस्टिक गॅस इक्वेशन माहिती आहे आपल्याला काय आहे, कारण बाकीचे पण वापरू शकतो पण आपल्याला दोन्ही टेम्परेचर माहीत नाही आहे म्हणून आपण हा पण फॉर्म्युला वापरू शकतो. T2 अपॉन T1 इज इक्वल टू P2 अपॉन P1 रेस टू n मायनस 1 अपॉन n इज इक्वल टू V1 अपॉन V2 रेस टू n मायनस 1. पण प्रॉब्लेम काय आहे की आपल्याला मेन लागतो T1 T2 आणि दोन्ही पण दिलेले नाही. मग दोन अननोन असतील तर सॉल्व करता येत नाही. म्हणून कॅरेक्टरिस्टिक गॅस इक्वेशन वापरायचं PV इक्वल टू MRT. मग पहिल्या प्रोसेसला वापरायचं आहे म्हणून P1 V1 एमला नाही 1 वगैरे लागत नाही, कॉन्स्टंट येते. P1 V1 इज इक्वल टू MRT1. ठीक आहे, P1 किती दिलेला आहे 14 बारला कन्वर्ट करा, तुम्हाला कन्वर्जन ऑलरेडी सांगितलेलं आहे इंटू 10⁵. V1 किती दिलेला आहे V1 0.6 इज इक्वल टू m किती दिला आहे 1. R असतो 0.287, तो किलो जूलमध्ये असतो म्हणून जूलमध्ये करा किंवा 287 टाका, कोणताही करू शकता तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल. 287 आरची व्हॅल्यू असते. ठीक आहे, 287 इंटू T1 याच्यातून तुम्हाला काय मिळून जाईल अननोन काय फक्त एकच गोष्ट आहे T1. ठीक आहे, T1 मिळाला याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला P2 माहिती आहे. ठीक आहे, हा बघा P2 माहिती आहे, P1 माहिती आहे, n पण माहिती आहे. n किती आहे कुठे दिला n वेर इज n, हे बघा इथे n दिला आहे 1.25. हा पण माहिती आहे, हा पण माहिती आहे, हा पण माहिती आहे. मग याच्यावरून तुम्हाला काय मिळेल T2 मिळाला. बघा चेंज इन इंटरनल एनर्जीचा फॉर्म्युला आहे m दिलेला आहे, किती दिलेला आहे 1 1 kg दिलेला आहे बघा. ठीक आहे, CV दिलेला आहे का नाही, मग CVचे व्हॅल्यू लिहून घ्या. CV किती असतो 0.718 टाका किंवा 707 टाका किलो जूल पर kg केल्विन. ठीक आहे, m दिलेला आहे CV. T1 T2 इथून मिळाले, झालं आहे. वर्क डन बघा, m माहिती आहे, r माहिती आहे, rची व्हॅल्यू 287, T2 n माहिती आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. मी डायरेक्ट आन्सर लिहितो. तर आन्सर बघा T1 मिळाला पाहिजे 2926.82 केल्विन. देन T2 मिळाला पाहिजे
1846.69 केल्विन. हे समजलं कसं काढलं T2. T1 इथून मिळाला, T2 याच्यात टाकला. या दोन्हींच्या रिलेशनमध्ये हे माहिती आहे, एन पण माहिती आहे, T2 मिळून जाईल. आणि त्या व्हॅल्यू याच्यात टाकल्या, सगळे माहिती आहे, तुम्हाला इंटरनल एनर्जी आणि वर्क डन मिळून जाईल. मग इंटरनल एनर्जी आलेली आहे, आन्सर -775.52 किलोजूल. अँड वर्क डन आलेलं आहे 1239.98 किलोजूल पर kg ऑफ एअर. 8 मार्काचा प्रॉब्लेम बघा. ठीक आहे, तर व्यवस्थित लिहा. वळूया पुढच्या प्रॉब्लेमकडे. 1 kg of gas enclosed in a container. 1 kg of gas enclosed in a container had an original temperature of 15 degrees Celsius. It was heated until its temperature become 150 degree. Calculate how much heat was transferred to gas. Take Cp 0.72 kilojoule per kg Kelvin. R is equal to 0.28 किलोजूल पर kg केल्विन. ठीक आहे, दिलेलं आहे याच्यामध्ये. बघा इकडे गिवन बघा 1 kg m इज इक्वल टू 1 kg ऑफ गॅस इनक्लोज इन अ कंटेनर. कंटेनरमध्ये ठेवला आहे. आता कंटेनरचा व्हॉल्यूम काय असतो, फिक्स असतो. म्हणून याच्यावरून आपल्याला समजलं पाहिजे की ही प्रोसेस कोणती आहे, कॉन्स्टंट व्हॉल्यूम. म्हणून कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस दॅट इज V1 इक्वल टू V2. बघू बरोबर आहे का आपलं. हॅड ॲन ओरिजिनल टेम्परेचर ऑफ T1 दिलेलं आहे 15 डिग्री सेल्सिअस प्लस 273 किती झाले 288 केल्विन. इट वॉज हिटेड अंटिल इट्स टेम्परेचर बिकम T2 दिलेलं आहे 150 प्लस 273 किती होत आहे 150 प्लस 273 423 केल्विन. ठीक आहे. बिकम कॅल्क्युलेट हाऊ मच हीट वॉज ट्रान्सफर्ड मीन्स क्यू विचारला वॉज ट्रान्सफर्ड टू गॅस. टेक CP. ठीक आहे, गिवन काय काय CP 0.72. ठीक आहे, आणि R दिलेला आहे 0.28 किलोजूल पर kg केल्विन. किलोजूल पर kg केल्विन. आपल्याला काढायला काय लावलेलं आहे Q. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ Q. कोणती प्रोसेस आहे, कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेससाठी Q काय असतो mCV T2 मायनस T1. ठीक आहे, देअरफॉर Q. आता M माहिती आपल्याला, CV दिलेला आहे का नाही. आता या दोन गोष्टी दिल्या आहे म्हणजे CV ॲझ्युम करू शकत नाही. T2 दिलेला आहे का, हो. T1 पण दिलेला आहे. म्हणून आपल्याला एक लॉ R माहिती आहे, R इज इक्वल टू CP मायनस CV. R किती दिला आहे 0.28. CP पण दिलं आहे का, हो 0.72. याच्यावरून काय मिळेल CV. CVला इकडे घेऊन या 0.72 मायनस 0.28
0.72 मायनस 0.28 हे आलं आहे 0.44 किलो जूल पर के जी. आर इज इक्वल टू सी पी मायनस सी व्ही. सी व्ही इकडे बोलवला, हा तिकडे गेला 0.72 मायनस 0. ठीक आहे 0.44. ठीक आहे झालं आहे. मग याच्यामध्ये एक नंबरच्या फॉर्म्युल्यात किंमत टाका. क्यू इज इक्वल टू M1 आहे 0.44 इंटू T2 किती आहे 423 मायनस 288. करा कॅल्क्युलेशन. 0 मल्टिप्लाय बाय ठीक आहे. क्यू यायला पाहिजे 59.4 किलो जूल पर के जी. ठीक आहे चेक करू आन्सर बरोबर आहे का आपलं. ठीक आहे करेक्ट आन्सर. ठीक आहे तर याप्रमाणे तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहे. कुठं काही चुका असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण त्या करेक्ट करू. पण माझ्या अंदाजानुसार काही चुका नाही आहेत. आणि अजून काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.